हलू हलू नाच जा माझ्या आयटमला हात नका लावू जा मी कामाला कुठे कुठे जायना तिथं माझा मन लागेना आलो नी ते रातीला नाचवा मला भेट. माझं नाव बाला आहे ना. मी आदिवासी हिंदू कातकरी ना. मी जे मोलमजुरी करतो तरी माझा घर पंच चालतोय. पावसाळ्याच्या आम्ही आवणीचा काम करतो, उन्हाळी सरायचा काम करतो, मग दिवाळी झाली का मग भट्टीवर जातो ना. मग भट्टीवरनं मग मे महिन्यात आलो का मग पाऊस काला पडायला लागला का मग आम्ही चिंबोऱ्यांना जातो. चिंबोऱ्या झाल्या का मग डबल आम्ही उन्हाळा आला का मग नंतर माशांना जातो. अग पुरी तू सपनात येना आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. बाळूच्या आवाजामुळे त्याला वालसेटच्या आदिवासी पाड्यात एक नवी ओळख मिळाली. आपल्या जुन्या जाग्यावर भेटना मी बोटीशी तू आलू काना पोरी तुनी घालवला का आलो नी ते रातीला. पालघर जिल्ह्यातल्या आसनगावच्या वालसेत इथं राहणाऱ्या बाळू दिवेसाठी गाणं हा त्याच्या रोजच्या जगण्याचा भाग आहे. त्याचं एक गाणं मित्रांनी सोशल मीडियावर टाकलं आणि तो व्हिडिओ अक्षरशः व्हायरल झाला. तेव्हा कुठे बाळू सिंगर कातकरी आदिवासी पाड्याच्या बाहेर लोकांना माहीत झाला. जे कामाला जात आहो तिथं माझी चर्चा म्हणजे तिथं आमची आई, मावशी, ताई, दादा, भाऊ हे सगळे आपल्याला इज्जत का देतात. कारण तर बाल्या आलाय, बाल्या आला, बाल्या एक गाणं बोल, मग त्यांना एक गाणं बोललं का त्यांचं मन एकदम शांत होते. जोख तुझे वो तेरी याद में हजारो रंग के नजारे बन गए सबेरा जब हुआ तो फूल खिल गए तो रात आए तो सितारे बन गए लिखे जो खत तुझे. पत्नी आणि चार मुलांच्या कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर आहे. रोजंदारीवरच तो कुटुंबाचं पोट भरतो. कधी मासेमारी करून, कधी वीटभट्टीवर, तर एरवी हाताला मिळेल ते काम करून दिवसाला 300 ते 400 रुपये कमवतो. वाल नाही गरीबासाठी जो तो लागना पैसाने पाटी तो जो तो लागना पैसाने पाटी. वाल नाही गरीबासाठी जो तो लागना पैसाने पाटी. रोज रोज खिसा महाव्यात नोटी नाही ठेवेल शिल्लक माटी. तुम्ही यार तुम्ही यार सगळ्यांनी मिले आपू करूया विचार. गरिबीमुळे बाळू फार शिकू शकला नाही, पण कोणतंही गाणं त्याची चाल तो पटकन शिकतो. कमी पहिलेपासून मी जावा 12-13 वर्षाचा असेल ना तिथनं मी गाणे जे असं पहिले टेप असायचे ते कॅसेटी लावले का ते मी बसायचं ऐकत. मग ते ऐकल्यावर नेमरीमध्ये डोक्यामध्ये नेमरी आहे त्याच्यामध्ये नेमरीमध्ये ते सेटल होतात माझी गाणं. मग ती मला एक दोन वेळा ऐकली का मग ती नेमरी एकदम फास्ट चालते. नदी धडीनी चिकनी माती मातीले वाला चाल. बाळू सिंगरला गाण्याच्या क्षेत्रात एंट्री हवी आहे. त्याला स्वतःचा अल्बम बनवायचा आहे. तरी बंद बंद नदी धडीनी चिकनी माती मातीले वाला चाल गपोरी मातीले वाला चाल. मने आजाना बंगला दूर अरे कशी मा उतरू पूर